कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार। खबर सांगता हरीश नाईक। जेवणाचे तेल घेऊन वयतो ट्रक रस्त्यार पलटी। कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्यात हारवाड गावालागी जेवणाचे तेल घेऊन वयतो ट्रक रस्त्यार पलटी जाल्ली घटना घडली। ही घटना राष्ट्रीय महामार्ग 66 घडली। जेवणाचे तेलाचे पाकिट आणि कॅन रस्त्याचेर सगळीकडे पडिल्ल्यान या वाठारात भयाचे वातावरण पसरले। प्रिया ऑयल कंपनीचो हो ट्रक नोंदणी क्रमांक MH51C448 हुबळीच्यान गोंयाकडे वयतालो। रात्री सुमार 11:30 वाजता हारवाडा लागीं ड्रायव्हराले नियंत्रण सुटिल्ल्यान हो अपघात घडलो। या अपघातानंतर ट्रकातले तेलाचे ड्रम फुटिल्ल्यान तेलाचे पाकिट रस्त्यार आजूबाजून पडले। ताका लागून काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प जाली। या गोंधळात काही लोकांनी चोरी करतो प्रयत्न केलो अशी खबर ऐकू येता। या अपघातात ट्रक चालक आणि क्लीनर जखमी झाले असून जखमीक अंकोला तालुक्याच्या आस्पत्रेत दाखल केले। स्थानिकाल्या सांगण्याप्रमाणे या अपघाताचे मुख्य कारण चालक सर पिल्लो आशिल्ल्यान हो अपघात झालो। या संदर्भात चौकशी सुरू असा। ही घटना अंकोला पोलीस ठाण्यात दाखल केला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार।